Today's play activity is I Hear a Sound, which comes under the category of sensory development of preschool students. So, this play activity can be shared with a preschool teacher or parent who have children of the age 2 to 6 years old. The objective of this play activity is to locate sounds, to listen carefully and attentively. For this, we need a large group, and material required is any musical instrument or a bell or a toy drum, a plate and a spoon. Now here activity is ask children to sit in a circle, blindfold any one child or make them close their eyes, make sounds vocally or with an instrument from different locations in the room. Ask the child to point to the direction of the sound. Give each child a turn to guess. Here we can have one variation. Make one child go out of the room. Rest, hide a buzzer or any object that make noise in a part of the room. Call the child in and ask the child to find the object. Here we can have second variation, like ask children to sit in circle, blindfold one child, ask another child to move around the room making sounds, and the blindfolded child must follow the direction of a sound and find a person. Here we can have third variation, like ask children to sit in circle, ask them to close their eyes and keep absolutely silent for a moment and listen to the sounds they can hear. Then ask children what they have heard. Give clues and make the child aware of sounds in their environment. वयोगट 2 ते 6 यामधील मुलांच्या ऐकण्याची क्षमता विकसित करण्यासाठी असणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजपैकी ही पहिली ॲक्टिव्हिटी आहे आय हेअर अ साऊंड. ह्यामध्ये मुलांनी ऐकू येणारा आवाज लक्षपूर्वक ऐकायचा आहे आणि त्याची कुठली दिशा आहे, कुठल्या डायरेक्शनमधून तो आवाज आलेला आहे तो ओळखायचा आहे. ह्यासाठी आपण मुलांना ग्रुपमध्ये बसवू शकतो. एका मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधून मग टीचर एक वेगवेगळ्या दिशेने आवाज करते आणि कुठल्या दिशेने तो आवाज आला तो मुलांनी ओळखायचा असतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक वेगळं आपल्याला व्हेरिएशन असं करता येईल की एका मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधून तो बाहेर थांबेल आणि एखादं आवाज करणारं बजर वगैरे काय असेल तर किंवा मॅम असेल लपलेल्या ड्रम वाजवत, तर त्या लपलेल्या आवाजाला किंवा त्या बजरला शोधायचा आहे किंवा ड्रम वाजवणाऱ्या मॅमला शोधायचा आहे. तो क्लासमध्ये आत येतो, डोळ्याला पट्टी बांधलेला मुलगा आत येतो आणि मग तो आवाज कुठल्या दिशेने आलेला आहे त्या दिशेला जाऊन तो आवाज करणारा बजर किंवा ती आवाज करणारी टीचर असेल तर त्यांना ओळखतो. ह्याच्यामध्ये तिसरं एक व्हेरिएशन असं असू शकतं की मुलं व्यवस्थित सगळेजण सर्कलमध्ये बसतात. एका मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधायची आणि एक दुसरा मुलगा किंवा मॅम बजर घेऊन किंवा ड्रम घेऊन किंवा कुठलाही प्लेट आणि चमच्याने असा आवाज करत तो मुलगा क्लासमध्ये फिरेल किंवा गोल फिरेल आणि त्या डायरेक्शननी ज्या बाजूने आवाज येतो आहे तर त्या आवाजाच्या दिशेने तो मुलगा ज्याच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे तो मुलगा त्याच्या मागे जाईल. हे एक व्हेरिएशन असू शकतं. त्यानंतर अजून एक तिसरं व्हेरिएशन याच्यामध्ये असं होईल की मुलं सगळे सर्कलमध्ये बसलेले आहे आणि मुलं शांतपणे आजूबाजूचे आवाज ऐकत आहेत आणि कुठला आवाज आहे आपल्या परिसरामध्ये तर तो ओळखतील. गाड्यांचा आवाज असतो, भाजीवाल्याचा आवाज असतो किंवा शेजाऱ्यांचा आवाज असतो किंवा चिमण्यांचा पाखरांचा आवाज असतो. हे आवाज मुलं ओळखतील किंवा इतर क्लासमध्ये बसलेल्या इतर मुलांचा आवाज असेल किंवा शिकवणाऱ्या मॅडमचा आवाज असेल तर हे वेगवेगळे कुठले आवाज आपल्या आजूबाजूला येत आहे किंवा घरी जर मुलं ॲक्टिव्हिटी करत असेल तर आईचा किचनमधून आवाज येतो किंवा टी व्हीचा आवाज येतो. तर हे वेगवेगळे आवाज मुलांना ओळखायला शिकवणे आणि वेगवेगळ्या मधला जो फरक आहे तो सुद्धा ओळखायला शिकवणे आणि हा आवाज कशाचा नेमका ते बायफर्केशन मुलांना आलं पाहिजे. त्यासाठी ते वेगवेगळे आवाज त्यांनी लक्षपूर्वक ऐकायचे. हे एक तिसरं व्हेरिएशन याच्यामध्ये होऊ शकतं.
आणि ह्या लिसनिंग स्किल्स डेव्हलपमेंटसाठी ॲक्टिव्हिटीज आहे. मग ह्या ॲक्टिव्हिटी आपण बघितल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की घरीसुद्धा आपण मुलांसोबत अशा वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्हिटीज करून घेऊ शकतो, जेणेकरून मुलांना आवाज ओळखता येईल. म्हणजे बाबांचा आवाज कसा, आईचा कसा, आजीचा कसा, किंवा रस्त्यावर फिरणारा गाडीवाला असेल, कचरावाला असेल, दूधवाला असेल, ह्यांचा आवाज कसा. तर हे वेगवेगळे आवाज जेव्हा लहानपणापासून मुलांना ओळखायला सवय लागते किंवा आपण या ॲक्टिव्हिटीमधून करून घेतो, तेव्हा आपसुकच हे मुलं तल्लख होतात. म्हणून ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण मुलांच्या घरी करून घ्यायला पाहिजे, शाळेतही घ्यायला पाहिजेत.